भाजपाचे मंडळ अध्यक्षांची नेमणूक प्रक्रिया पार पडली. 36 मतदारसंघांनी निवड जाल्ले सगळे मंडळ अध्यक्ष बिनविरोध. मडकय, बाणावली, नुवे आणि वेळी हे 4 मतदारसंघाचे मंडळ अध्यक्ष थारिल्ले नात. निवड जाल्ले मंडळ अध्यक्ष अशे: वाळपय रामा खरवत, पर्ये श्रीपाद गावस, दिवचल डॉक्टर कौस्तुभ पाटणेकार, मये संदीप पार्सेकार, कालांगूट मंगळारा थारतलो, शिवोली मोहित चोपडेकर, पेडण्या सिद्धेश पेडणेकार, परवरी विनीत परब, पणजे ब्रिजेश शेटये, कुंभारजुवे योगेश पिळगांवकर, सांताक्रूज संदेश शिरोडकार, दाबोळी सचिन नारायण चौगुले, मुरगांव अविनाश नायक, फोंडा हरीश नायक, प्रियोळ अनिशा गावडे, शिरोडा सोमारा थारतलो, फातोर्डा श्वेता सुजय लोटलीकर, कुडचडे मनोज कुमार नायक, काणकोणा प्रभाकर गांवकर, सांगे राजेश गांवकर. ब्युरो रिपोर्ट गोमंतक टीव्ही.